तो आजच्या लेक्चरमध्ये आपण कॉन्जुगेटेड डायन कोरिलेशन काय दिले ते समजू. जर ती जॉईंट होतील तर मग त्याला आपण इंट्रोड्यूस. यस, कॉन्जुगेटेड डायन्स काय दिलेलं असतं बघा. कॉन्जुगेटेड डायन्स अँड पॉलिइन्स आर फाउंड इन मोस्ट ऑर्गॅनिक कंपाउंड. ओके, डाय इन. ओके, डायइन शब्द लक्षात राहू द्या. डाय इन अँड द पॉलिइन. पॉली म्हणजे यस, डाय म्हणजे आपण बोलू शकतो दोन. पॉली मीन्स मोर दॅन टू. ओके, पॉलिइन्स. डाय मीन्स टू आणि पॉली मीन्स मेनी. ओके, मोर दॅन. ओके, फॉर एक्झाम्पल इवन अ बेन्झीन रिंग इज अ कॉन्जुगेटेड पॉलिइन. ओके, बेन्झीन रिंगला आपण काय बोलू शकतो, एक पॉलिइन आहे. काय एक पॉलिइन आहे. देअरफॉर इट इज युजफुल टू नो हाऊ टू युटिलाइज Woodward-Fisher rule to calculate the wavelength of a maximum absorption of a conjugated dynes and a polyins. Okay, so काय सांगितलं बघा इथं. According to Woodward's rule, the lambda max of the molecule can be calculated using the formula. Formula काय दिलेला बघा. Lambda max is equal to base value plus summation of a substituent contribution plus summation of a other contribution. हे काय दिलेलं बघा, base value plus समेशन. समेशन म्हणजे जेवढे पण असतील तेवढे सबस्टिट्यूएंट कॉन्ट्रीब्युशन्स. ओके, सबस्टिट्यूएंटचे कॉन्ट्रीब्युशन असतील काय ते. यस, अँड समेशन ऑफ अदर कॉन्ट्रीब्युशन. ओके, यानुसार हे सर्वांचं मिळून आपल्याला काय भेटेल, लॅम्बडा मॅक्स व्हॅल्यू. ओके, हियर द बेस व्हॅल्यू डिपेंड अपॉन वेदर द डायन्स इज अ लिनियर ऑर अ हेटेरोअँग्युलर ऑर अ ट्रान्सनॉइड डायन्स. ओके, यस, म्हणजे इथं सांगितलं की डायन्स कुठल्या पद्धतीचा तुमचा राहू शकतो, वेदर इट इज अ लिनियर ऑर हेटेरोअँग्युलर ऑर ट्रान्सनॉइड. ओके, या पद्धतीने काहीही राहू शकतो. काहीही राहू शकतो. हा, यस, या पद्धतीने कुठलाही डायन्स आपला राहू शकतो. वेदर इट इज अ डायन इज अ लिनियर ऑर हेटेरोअँग्युलर राहू शकतो ऑर ट्रान्सनॉइड डायन. ओके, व्हॉटएव्हर, काही इथं पॉसिबल आहे. ओके, सो ऑर वेदर इट इज अ सायक्लिक. काय राहू शकतो तो, वेदर इट इज अ सायक्लिक. ओके, सायक्लिक डायन पण राहू शकतो ऑर होमोअँग्युलर डायन पण राहू शकतो. Each of these will be explained in सर्व एक्सप्लेन केलेले त्यांनी. ओके, इन द ग्रेटर डिटेल बिलो. द सम ऑफ ऑल सबस्टिट्यूएंट contribution are added to the base value to obtain the wavelength of a maximum absorption of a molecule. Here are the some dynes are given. So here exocyclic double bond. Yes, endocyclic double bond is. इथं काय दिले बघा त्यांनी, सिंपल डायन्सचे एक्झाम्पल आपल्याला दिले. ओके, तर इथं काय सांगितलं, एक्झोसायक्लिक डबल बॉन्ड आहे, एंडोसायक्लिक डबल बॉन्ड आहे. यस, इथं काय सांगितलं बघा, एक्झो आणि एंडो. हा जो डबल बॉन्ड आहे याला काय म्हणणार आपण, एक्झोसायक्लिक. ओके, एक्झोसायक्लिक डबल बॉन्ड आणि याला म्हणणार आपण एंडोसायक्लिक डबल बॉन्ड. ओके, येस, बघा हा एंडोसायक्लिक आणि एक्झोसायक्लिक. ओके, याचा कलर पण त्यांनी वेगवेगळ्या कलरने शो केला आहे, रेडने आणि ग्रीनने. ओके, तो इथं बघा, इथं दोघं जे आहेत ते एक्झोसायक्लिक बॉन्ड. ओके, इथं दोघं साईड जे दिलेले आपल्याला बॉन्ड ते काय दिलेले, एक्झोसायक्लिक बॉन्ड दिलेले. ओके, इथं पण काय दिलेलं आपल्याला, एक्झो बॉन्ड दिला. एक्झो, यस, म्हणजे बॉन्डची बघा पॉसिबिलिटी काय दिली आहे. यस, 3 स्ट्रक्चर इथे दिलेले बघा. सिंपल एक स्ट्रक्चर असं आहे त्या पद्धतीने ना. इथं त्यांनी एक बॉन्ड दिलाय. यस, नेक्स्ट वन काय दिले बघा, नेक्स्ट वन काय दिलंय, इथे एक बॉन्ड दिलाय, या साईडला दिलाय. ओके, दुसऱ्या इथं सेकंड वन याच्यात काय दिलं बघा. सिंपल सेकंड याच्यात आपण बोलूया की हे डबल बॉन्ड दिले होते, हे दोघं डबल बॉन्ड एकाच आयटम एकाच बेन्झीनच्या रिंगमध्ये. ओके, मग हे जे असतील या पद्धतीने बॉन्ड सिच्युएटेड, देन वी कॅन कॉल देम एज exocyclic bond. Okay, and if these bonds are present outside the ring, that is which we are connecting the two rings, is called as the exocyclic bond. काय म्हणणार आपण, exocyclic bond म्हणणार. ओके, मग इथं सर्व दिले बघा. इन एक्झाम्पल नंबर 1, just here in example number 1 काय दिले बघा. एक्झाम्पल नंबर 1 मध्ये आपल्याला in example number 1 the double bond present within the ring A is exocyclic to the ring B as it is attached to an atom which is shared between the ring A and ring B. ring A आणि ring B मध्ये काय केलेलं आहे, त्यांना शेअर केलेलं आहे. ओके, which is shared by the ring A and the ring B, while the double bond present in the ring B is not just connected to the any ring of A atom and within the just one ring, hence making the endocyclic. म्हणजे इथे सांगितलंय की हे एक्झोसायक्लिक एंडोसायक्लिक काय.
ओके, सो इथं पहिले एक्झाम्पल काय दिले बघा. इन एक्झाम्पल 1 द डबल बॉन्ड प्रेझेंट बिटवीन द रिंग ए. ओके, रिंग ए मध्ये म्हणजे जो प्रेझेंट आहे त्याला काय बोलणार, एक्झोसायक्लिक. ओके, एक्झोसायक्लिक फॉर रिंग बी. या बी रिंग साठी तो काय असेल, एक्झोसायक्लिक. ओके, आता एंडोसायक्लिक एक्झोसायक्लिक काय असतं इथे दिलेलं बघा. ओके, एक्झोसायक्लिक म्हणजे त्या रिंगच्या बाहेर जर असेल त्याला बोलणार एक्झोसायक्लिक, आणि जर या रिंगच्या मध्ये राहील तर बोलणार आपण त्याला एंडोसायक्लिक. ओके, सिम्पली इथं काय आपण कन्सिडर केलं, वी आर कन्सिडरिंग द रिंग बी. ओके, सी हियर इन एक्झाम्पल 1 द डबल बॉन्ड प्रेझेंट विदिन द रिंग ए इज अ एक्झोसायक्लिक. ओके, विदिन द रिंग, रिंगच्या मध्ये आहे तो. Okay, ring exocyclic to the ring B as it is attached to an atom which is shared between the ring A and ring B. Okay, ring A आणि ring B ला यांनी शेअर केले. ओके, by sharing this. ओके, दोघांना यांनी काय केले, शेअर केले. ओके, while the double bond present in ring B is not connected to any ring B. ओके, आता इथं बघा, हा इथं डबल बॉन्ड प्रेझेंट आहे B मध्ये, पण हा B या A सोबत कुठल्याच कॉन्टॅक्ट मध्ये नाही, हा सेपरेटली B चा पार्ट आहे. ओके, सो B is not connected to any ring A atom and it within the just one ring, hence making it a endocyclic. Okay, त्यामुळे याला काय म्हणणार आपण, endocyclic. Okay, that's why we make them as a, or we call them as a endocyclic. yes, लक्षात आलं बघा काय सांगितलं. पहिली जी रिंग आहे आपल्याला कन्सिडर करूया आपण, ही पहिली रिंग आहे. ओके, या पहिल्या रिंग मध्ये हा बॉन्ड दिलेला आहे. ओके, आणि ही दुसरी रिंग दिली, या दुसऱ्या रिंग मध्ये हा बॉन्ड दिलेला आहे, आपला बॉन्ड हा दिलेला आहे. याला रिंग ए बोललो आपण, याला रिंग बी बोललो. ओके, हा जो बॉन्ड आहे फक्त रिंग ए बी सोबतच त्याचा कॉन्टॅक्ट आहे ना, फक्त बी सोबत आहे, म्हणजे याला बोलणार आपण एंडोसायक्लिक. ओके, एंडोसायक्लिक झाला. आणि हा जो बॉन्ड दिलेला आहे, या बॉन्डचा कॉन्टॅक्ट कोणासोबत आला आहे, सी फर्स्ट ऑफ ऑल हे जे कॉमन आहे ए आणि बी या दोघांमध्ये कॉमन, या दोघांच्या सोबत याचा कॉन्टॅक्ट आला आहे. ओके, म्हणून हा काय झाला, इट इज अ एंडोसायक्लिक डबल बॉन्ड. त्याला एंडोसायक्लिक डबल बॉन्ड विथ रिस्पेक्ट टू बी, या बी च्या संदर्भात बोलायला लागलो. ओके, आणि इफ यू आर टॉकिंग अबाउट द रिंग ए देन इट इज द एंडोसायक्लिक बॉन्ड. काय असेल तो, एंडोसायक्लिक. इफ यू आर टॉकिंग अबाउट द रिंग ए, बट इफ यू आर टॉकिंग अबाउट द रिंग बी देन इट इज ऍट एज अ एक्झोसायक्लिक बॉन्ड. ओके, तर इथे सर्व पहिल्या यामध्ये त्यांनी सांगितलेले एंडोसायक्लिक आणि एक्झोसायक्लिक काय ते. इन एक्झाम्पल नंबर 2, येस काय सांगितलं बघा. इन एक्झाम्पल नंबर 2, एक्झाम्पल नंबर 2 मध्ये बघा, आता दोघं पण जे बॉन्ड आहे ते कुठे आहेत, बी रिंग मध्ये प्रेझेंट आहे ना. येस, सो सिम्पली वी कॅन कॉल देम एज इन एक्झाम्पल नंबर 2 both the double bond are present within the ring B with connection to share carbon atom with the ring A making both the double bond exocyclic. ओके, म्हणजे दोघं डबल बॉन्ड आहेत ते काय असतील आपल्याला, एक्झोसायक्लिक असतील, मेकिंग बोथ द डबल बॉन्ड एक्झोसायक्लिक. काय ते एक्झोसायक्लिक असतील. ओके, इन एक्झाम्पल नंबर 3 देयर इज अ सिंगल बॉन्डेड, सॉरी, इन एक्झाम्पल नंबर 3 देयर इज अ सिंगल डबल बॉन्ड which is exocyclic to at any 2 point with, sorry, two different ring. ओके, हे बघा, या दोघं रिंग मध्ये ही याला रिंग ए बोललो आपण, याला रिंग ए बी बोललो, या दोघांमध्ये हे बॉन्ड नाहीये, या दोघं रिंगच्या बाहेर आहेत ना, दोघं रिंगच्या बाहेर. सो वी कॉल देम एज एक्झो. काय बोलणार त्याला आपण, दोघांसाठी एक्झो आहे. ओके, इन सच केसेस द इन्फ्लुएन्स वुड बी 2 times plus 5 नॅनोमीटर दॅट इज अ प्लस 10 नॅनोमीटर. ओके, मग एवढं त्याचं अंतर असणार आहे. येस, सो इथं आपण डायन्स काय each type of dyne or a trine. Okay, yes, dynes means 2 rings and trines means 3 rings. System having a certain fixed value at which adsorption takes place. Adsorption takes place. This substitution the base value. This constitute the base value or a parent value. The contribution made by the various alkyl substituent or the ring residue, double bond extending conjugation, and the polar groups such as the Cl minus, Br minus, etc. are added to the basic value to obtain lambda max for the particular compound. Okay, lambda max जे आहे ना, lambda max काय आपल्याला, we get the value. Okay, this is the value. काय असणार आहे, ही व्हॅल्यू असणार, कोणाची स्पेक्ट्रोस्कोपिक व्हॅल्यू असणार आहे त्याची. ओके, यस, पुढे काय दिले बघा आता, होमो ॲन्युलर डायन. होमो म्हणजे काय, सिंगल. ओके, होमो म्हणजे काय, सिंगल बोलू शकतो ना आपण, किंवा सेम आपण बोलू शकतो. बघा इथं काय सांगितलं, होमो ॲन्युलर डायन्स म्हणजे काय, सायक्लिक डायन्स हॅव्हिंग अ कॉन्जुगेटेड डबल बॉन्ड इन द सेम रिंग. ओके, बघा इथं काय कॉन्जुगेटेड डबल बॉन्ड आहे ना, व्हॉट इज मीन बाय conjugated double bond आहे बघा. या पद्धतीने आता आपल्याला माहिती आहे बेन्झीन रिंग आहे. इन अ बेन्झीन रिंग वी हॅव अ conjugated double bond. See if bond is there present, then here is the absent, and then here is the present, and here is the absent, then here is the present. Okay, so we call them as a conjugated double bond. See here, one is present, absent, then another is the present. Okay, so this type of the bond is called as a
homoannular dienes. Okay, only dienes. Okay, so it is a dienes. Okay, so heteroannular dienes में काय असेल बघा, heteroannular. hetero म्हणजे काय? We have a dienes, but outside the two rings. Here, cyclic diene having a conjugated double bond in a different ring. Okay, काय आहे conjugated double bond म्हणजे कशामध्ये? different ring मध्ये ना, ही एक ring झाली, याला A बोलूया, ही दुसरी ring झाली, याला B बोलूया. Okay, so there are the two different bond present in a two different ring. Okay, that's why we are calling them as a heteroannular dienes. काय बोलणार आपण त्याला? heteroannular dienes बोलणार. Okay, तिसरा काय सांगितलं? endocyclic double bond, that is a double bond present in a ring. Double bond the present असेल ring मध्ये, so we can do as a endocyclic double bond. So here is the example of endocyclic double bond. Okay, only one bond is present in a ring is called as a endocyclic double bond. Okay, yes, and if this bond is present outside the ring, that is like this, sorry, then we call them as a exocyclic double bond. Okay, exocyclic double bond. Okay, if this double bond is present outside the ring, then we call them as a exocyclic, and if this double bond is present inside the ring, we call them as a endocyclic. काय बोलणार आपण त्याला? endocyclic double bond. Okay, काय बोलणार? endocyclic double bond बोलणार. Okay, नेक्स्ट टाइप आहे बघा, exocyclic double bond. exocyclic मध्ये काय असणार बघा? double bond in which one of the doubly bonded atom is a part of a ring system. Okay, काय सांगितलं इथं? exocyclic double bond in which one of the doubly bonded atoms is a part of a ring system. काय असणार आहे? तो ring system चा पार्ट असणार आहे. So here A and B, these are the two rings and here are the bonds. Okay, हे दोघं काय ते बॉन्ड आहे. So we call them as a exocyclic double bond. काय म्हणणार आपण? exocyclic double bond. ओके, सो बघा बॉन्डचे दोन टाइप आपण बघितले होते, कुठले कुठले? एंडोसायक्लिक and exocyclic. So endocyclic and exocyclic. Here ring A has a one exocyclic and endocyclic double bond. Ring B has a only one endocyclic double bond. Okay, yes, इथं काय सांगितलं बघा? ring A has a one exocyclic. Okay, ring A साठी हा जो आहे हा exocyclic bond झाला with respect to A सोबत का, and one endocyclic हा झाला endocyclic. ओके, ए साठी हा एंडोसायक्लिक झाला, हा एक्झोसायक्लिक झाला. ओके, पण बी साठी हा जो आहे हा काय झाला? बी साठी सांगा बरं. तो बी साठी हा ओनली वन एंडोसायक्लिक बॉन्ड. काय हा? फक्त एक एंडोसायक्लिक बॉन्ड आहे. फक्त हा एक एंडोसायक्लिक बॉन्ड आहे. ओके, सो वी कॉल देम एज ए हैज अ वन एंडोसायक्लिक अँड सॉरी ए हैज अ वन एक्झोसायक्लिक अँड एंडोसायक्लिक डबल बॉन्ड. रिंग बी हैज ओनली वन एंडोसायक्लिक डबल बॉन्ड. ओके, रिंग बी ला काय आहे? फक्त एकच एंडोसायक्लिक डबल बॉन्ड आहे. ओके, याच्या पुढे काय दिलं बघा? ओके, त्या पुढे काय दिलेलं आहे? नेक्स्ट इज द पॅरेंट्स व्हॅल्यूज अँड इन्क्रिमेंट फॉर द डिफरंट सबस्टिट्यूएंट ग्रुप. ओके, आता इथं बघा, इथून आपली मेन जी स्पेक्ट्रोस्कोपी ती इथून सुरू होते. स्पेक्ट्रोस्कोपी याचा अर्थ काय होणार? वी हॅव टू नो द सम व्हॅल्यूज. इथं काय व्हॅल्यूज ते आपल्याला माहित असणं गरजेचे आहे. ओके, देन वी कॅन एबल टू सॉल्व दिस क्वेश्चन. ओके, आपण बघूया एक एक समजून घेऊया. ओके, इथं काय सांगितलं बघा? कॉन्जुगेटेड डाइन्स कोरिलेशन. काय रिलेशन असणार आहे त्यांच्यामध्ये बघा? सिम्पली वी कॅन से दॅट बेस व्हॅल्यू फॉर होमोअॅन्युलर डाइन. ओके, काय सांगितलं बघा? बेस व्हॅल्यू काय असणार आहे त्याच्यामध्ये? बेस व्हॅल्यू फॉर द होमोअॅन्युलर डाइन 253 नॅनोमीटर. काय झालं ते? 253 नॅनोमीटर ही एक व्हॅल्यू झाली. बेस व्हॅल्यू फॉर हेटेरो अॅन्युलर डाइन काय असणार आहे? 214 नॅनोमीटरची व्हॅल्यू असणार आहे. अल्किल सबस्टिट्यूशन ऑर अ रिंग रेसिड्यू अटॅच टू द पॅरेंट डाइन. ओके, म्हणजे एखाद्या पॅरेंट डाइनला जर एखादी अल्किल सबस्टिट्यूशन अल्किल रिंग तिथे जॉइंट असेल, देन वी हॅव टू ऍड 5 नॅनोमीटर. 5 नॅनोमीटर तिथे ऍड करू शकतो आपण. डबल बॉन्ड एक्सटेंडिंग कंजुगेशन मग तिथे लिहिणार आपण 30 नॅनोमीटर. ओके, एक्झोसायक्लिक डबल बॉन्ड मग त्याला देणार परत 5 नॅनोमीटर. येस, देन पोलार ग्रुप म्हणजे काय? असा OAC असं जर एखादा ग्रुप जॉइंट असेल मग त्याचं 0 नॅनोमीटर ऍड होणार. ओके, O अल्किल ग्रुप जॉइंट असेल तर त्याजवळ 6 नॅनोमीटर जॉइंट होणार. ओके, आणि जर क्लोरीन आणि ब्रोमिन हे ग्रुप जर जॉइंट असतील तर मग त्याचं काय असणार आहे? 5 नॅनोमीटर जॉइंट. ओके, याचा बघा इथं याच्या माहितीच्या बेसिसवर, ऑन द बेसिस ऑफ दिस इन्फॉर्मेशन वी हॅव टू फाइंड आउट दी व्हॅल्यूज ऑफ द गिवन एक्झाम्पल. काय बघा? सिंपल रिंग रेसिड्यू काय दिलाय आपल्याला? या पद्धतीने रिंग रेसिड्यू दिलाय. ओके, तर ही दिलेली आपल्याला रिंग काय ती एक्झोसायक्लिक डबल बॉन्ड किती आहे त्यामध्ये? एकच आहे. ओके, इथं बघा ही रिंग दिलेली आहे आपल्याला. याला आपण A बोलूया, याला आपण B बोलूया. ओके, यस, A आणि B असं आपण याला बोलूया. आता हा झाला तुमचा
एंडोसायक्लिक विथ रिस्पेक्ट टू बी जर बोलाल तर हा झाला तुमचा एंडोसायक्लिक. ओके, काय झाला हा एंडोसायक्लिक. पण दुसरं जी व्हॅल्यू दिलेली आहे आपल्याला, येस दुसरी व्हॅल्यू दिलेली म्हणजे ही इफ वी आर टॉकिंग अबाउट द A, talking about A, here is only one bond is present and which is a endocyclic. काय असेल तो, सॉरी हा एंडोसायक्लिक यासाठी, आणि बी साठी हा वाला जो बॉन्ड आहे जो रिंग ए मध्ये आहे तो काय आहे, येस इथे मी एक्सप्लेन करतो बघा. बी साठी फॉर बी वी हॅव वन बॉन्ड विच इज अ एंडोसायक्लिक. काय तो एंडोसायक्लिक. ओके, and in A we have only one bond which is a endocyclic with respect to A. Okay, but here there is the absence of exocyclic bond for A, but here we can simply say that we have a one exocyclic bond. Okay, we have a one exocyclic bond and which is a this one. Okay, so we call it as a exocyclic bond. याला काय म्हणणार आपण, exocyclic bond म्हणणार. याला काय म्हणणार, endocyclic. Okay, so we have to put the values here. See, exocyclic double bond is there, so 1 multiplied by 5 nanometers. See here, electric substitute or ring residue attached to the parent dyne. काय सांगितलं इथं बघा, इथे दिलेलं आहे. काय सांगितलं, electric substitute or ring residue attached to parent dyne. याला मग 5 nanometer आपण देणार. ओके, मग इथे काय सांगितलं बघा, एक्झोसायक्लिक डबल बॉन्ड 1 मल्टिप्लाय बाय 5 इज इक्वल टू 5 नॅनोमीटर. लॅम्बडा मॅक्स काय सांगितलं इथं 214 घ्याल तुम्ही. का 214 घ्याल, बिकॉज दिस इज अ हेटेरोॲन्युलर डायन आहे ना. काय तो हेटेरोॲन्युलर डायन आहे. ओके, दॅट्स व्हाय वी आर टेकिंग द व्हॅल्यू ऑफ लॅम्बडा मॅक्स इनिशियली इज 214. ओके, यस, देन पुढे काय सांगितलेलं आहे, प्लस 15. 15 काय आहे, 15 चाललेलं आहे. 15 काय आहे, सी जो 15 आया है वो कहाँ से आया है, सिंपली वी हैव टू फाइंड आउट. ओके, फ्रॉम वेयर दिस 15s आर कम. हियर बेस वैल्यू फॉर हेटेरोॲन्युलर डायन 214. yes, alkyl substituent or a ring residue attached to the parent dyne, then it is a 5 nanometer. Okay, एक डबल बॉन्ड है तो इसे हम लोग क्या कहेंगे, 5. ओके, yes, and then we have this 15. ये 15 क्या है, इसे हमें ढूंढना पड़ेगा. सी वी हैव टू फाइंड आउट दिस 15 कहाँ से आया हो. ओके, सो वी हैव टू फाइंड आउट. यस, 15 कहाँ से है, वी हैव टू फाइंड आउट द एग्जांपल. Here 15 is given and 5. These 15 are coming from the both these two rings. Okay, हम लोग देखेंगे आगे एग्जांपल में भी दिया होगा, तो we have any idea about this, we got any idea about this. Okay, तो हम लोग देखेंगे कहाँ से मिल रहा है आइडिया. ओके, 215 कैसे आया, देखो ये लैम्बडा मैक्स से 214 क्यों लिया हमने, तो यहाँ पे दिया है सिंपली बिकॉज दिस इज अ हेटेरोॲन्युलर डायन. क्या है, हेटेरोॲन्युलर डायन से 214, दैट्स व्हाई इट्स कम फॉर 214 लिया, प्लस 5 क्यों लिया, जस्ट बिकॉज ऑफ द अल्किल सब्स्टिट्यूट और रिंग रेसिड्यू अटैच्ड टू द पैरेंट डायन्स. ओके, पैरेंट डायन में एक अटैच है इसलिए 5 लिया. ओके, तो एक दूसरा यहाँ पे अटैच है इसलिए शायद वो 5 रहेगा, और ये रिंग यहाँ पे जो बनी इसलिए 5 रहेगा, तो ऐसा 15 हो सकता है. ओके, अगले एग्जांपल में देखेंगे क्या कहाँ से मिल रहा है आइडिया. ओके, यस, तो सेकंड वन क्या दिया है, देखो इनको सब मिला के 215 प्लस 15 प्लस दिस 5 क्या रहेगा, देखो 20 and 34, that is the 234 nanometer. So lambda max value is the 234 nanometer for this dynes. Okay, if alpha beta unsaturated carbon compound or ketones are there, क्या रहेगा, देखो the base values are acyclic alpha beta unsaturated ketone रहेगा तो 214 nanometer. 6 member cyclic alpha beta unsaturated ketone रहेगा तो 215 nanometer. 5 member cyclic alpha beta unsaturated ketone रहेगा तो 202 nanometer. अल्फा बीटा अनसैचुरेटेड अल्डिहाइड रहेगा तो 210 nanometer. अल्फा बीटा अनसैचुरेटेड कार्बोक्सिलिक एसिड एस्टर रहेगा तो 195 nanometer. तो फर्स्ट ऑफ ऑल हमें ये पता चाहिए कि ये कीटोन क्या रहता है. यस, कीटोन मींस डाइमिथाइल, जिसे हम लोग कीटोन कहते हैं. मिथाइल मिथाइल कीटोन और डायएसीटोन वगैरह से हम कीटोन कहेंगे. यस, देन 6 member cyclic alpha beta unsaturated ketones. 6 member cyclic alpha beta unsaturated ketone भी हो सकते हैं. ओके, यस, और अलग अलग यहाँ पे वैल्यू दी हुई है, देखो
Yes, based on the example we have to put this value. ये value है हमें तब करना है based on the example के ऊपर depend. Yes, then alkyl substituent or a ring residual in alpha position. Yes, alkyl substituent रहेगा और ring residual रहेगा in alpha position. Then we have to put the 10 nanometer. Alkyl substituent or a ring residual in a beta position. Then 12 nanometer. Okay. Alkyl substituent or a ring residue in the gamma and a higher position is the 18 nanometer and double bond extending conjugation is the 13 nanometer. क्या रहेगा? is the 13 nanometer. तो एक एग्जांपल और देखते हैं, यहाँ पे दिया होगा देखो. Exocyclic double bond 5 nanometer. Homodiene compound 39 nanometer. Okay, polar group, if any polar group is present, OH group present है alpha position में 35 nanometer, beta position में 30 nanometer, delta position में 10 nanometer. Okay, OAC group in alpha beta gamma delta position 6 nanometer. मतलब OAC group कहाँ पे भी present रहेगा, so we have to take the 6 nanometer. Okay, OME group in alpha position. Okay, ये OAC मतलब क्या acetyl group रहता है अपना CH3 COO माइनस वाला, तो उसे एसिटिल ग्रुप हम कहते थे. OMe मतलब क्या? O और Ame का मतलब होता है मिथाइल ग्रुप, OCH रहेगा. ओके, so if OMe is present in alpha position, it is a 35 nanometer. OMe present in beta position, it is a 30 nanometer. OMe present in gamma position, it is a 17 nanometer. OMe present in delta position, it is a 31 nanometer. Cl minus, Cl present in alpha position 15 nanometer रहेगा. beta में 12 nanometer. ब्रोमीन के लिए 25 नैनोमीटर, ब्रोमीन इन बीटा पोजीशन 30 नैनोमीटर. ओके, एंड NR2 इन बीटा पोजीशन 95 नैनोमीटर. ये सब दिए हुए. अभी देखो, वी हैव टू फाइंड आउट द वैल्यू ऑफ दिस टाइम. अभी इसका वैल्यू हमें निकालना है. ओके, वी हैव टू फाइंड आउट द वैल्यू ऑफ दिस टाइम. ओके, इसका वैल्यू निकालना है. देखो यहाँ पे क्या दिया है, दैट इज द OMe दिया हुआ है. ओके, इफ OMe इज देयर, तो यहाँ पे लिखा है OMe. यस, यहाँ पे पोजीशन में मैटर करता है. COME in alpha position, beta position, gamma position, delta position. So depend on this. Okay, so here base value इसका है 246 nanometer. देखो यहाँ पे base value कहाँ पे दिया है, 246 nanometer. Okay, base value for homonuclear and heteronuclear 214 dynes nanometer दिया है. यहाँ पे क्या दिया है देखो. So here we have the value of base value that is 246 nanometer. क्या है? 246 nanometer है base value. Then ring residue in O position, ortho position है. So either 1 multiplied by 3, that is a 3 nanometer. And polar group, ये वाला polar group है OCH3 in a P position, para position. So we have 25 nanometer. Okay, सबको मिला के we get the value of 274 nanometer. देखो क्या है, base value क्या है, 246 nanometer. Yes, then ring residue of O position, ortho position क्या है, 1 into 3 nanometer. Yes, ये वाला जो information है तो यूज करना है. बल यहाँ पे देखो, ये वैल्यू दिए अल्फा बीटा सैचुरेटेड कार्बन कंपाउंड और कीटोन. वी हैव टू यूज दिस वैल्यूज. 6 मेंबर साइक्लिक अल्फा बीटा सैचुरेटेड होने, 5 मेंबर साइक्लिक अल्फा बीटा सैचुरेटेड अल्फा बीटा सैचुरेटेड होने, alkyl substituent or ring substituent. Yes, alkyl substituent ring residual beta position. अल्फा बीटा का भी वैल्यू गामा का रहा है. डबल बॉन्ड एक्सटेंडिंग का 30 नैनोमीटर है. तो ये सब दिया हुआ है. एक्सोसाइक्लिक डबल बॉन्ड 5, होमोसाइक्लिक डाइन 39. सबको मिला के यहाँ पे वैल्यू दिया है. बेस वैल्यू 246 नैनोमीटर, रिंग रेसिड्यूल ओ पोजीशन 1 into 3 नैनोमीटर, पोलर OCH सब P पोजीशन 25 नैनोमीटर. यस, देखो अभी इतना आपको ध्यान में रखना पड़ेगा. इफ दिस इज पॉसिबल, ये वैल्यूज आपको ध्यान में रखना पड़ेगी.
प्रॉब्लम जो दिए हुए आपको इसको तो वैल्यू उसके ध्यान में रखना पड़ेगा। देन यू हैव टू राइट सॉल्व द प्रॉब्लम। थेरोटिकल म्हणजे असं पण करू शकता तुम्ही, जे थेरोटिकल गोष्टी आहेत त्यात तुम्ही वाचा, प्रॉब्लेम वगैरे मध्ये जर जास्त जायचं नसेल और जे व्यवस्थित करायचं असेल तर सर्व सॉल्व एक्झाम्पल बघा, एवढे आपले सॉल्व एक्झाम्पल दिलेले आहेत, सॉल्व एक्झाम्पलचे आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे। पुढे काय दिले, इफेक्ट ऑफ कॉन्जुगेशन ऑन लॅम्डा मॅक्स, ते थेरोटिकल जो पार्ट असेल तो बघा। तेच आता इथे दिले बघा, काय दिले, होमो इन लुमो, होमो लुमोचा अर्थ काय काय माहिती आहे, होमो मीन्स हेटेरो हायर ऑक्युपाइड मॉलिक्युलर ऑर्बिटल, होमो म्हणजे काय होतं, हायर, काय टॉपिकचं नाव काय ते बघून घेऊ। टॉपिक नेम इज द इफेक्ट ऑफ कॉन्जुगेशन ऑन लॅम्डा मॅक्स, लॅम्डा मॅक्स वर काय इफेक्ट होतो, कॉन्जुगेशन राइजेस द एनर्जी ऑफ द होमो and the lower the energy of the LUMO. Okay, see, with increase in the conjugation of homo LUMO, gap with decrease. Okay, homo means higher occupied molecular orbital, higher occupied molecular orbital, and LUMO ला काय बोलणार आपण, lower unoccupied molecular orbital. काय बोलणार, लोअर अनऑक्युपाइड मॉलिक्युलर ऑर्बिटल, दॅट्स व्हाय द वर्ड LUMO इज यूज्ड, आणि होमो म्हणजे काय असणार, हायर ऑक्युपाइड मॉलिक्युलर ऑर्बिटल। सो इथे दिले बघा आपल्याला, इथिलीन दिलंय, ब्युटाडाइन दिलेला आहे, हेक्साट्राइन दिलाय आणि 11 टेट्राइन दिलाय। ओके, यस, आता इथे बघा इथिलीन, इथिलीन जो असतो त्याला आपण याने शो करतो, काय असतो इथिलीन, दॅट इज CH2 डबल बॉन्ड CH2, सिंपल याला डबल लाईन आपण शो करणार। पुढे काय दिलं, ब्युटाडाइन, ब्युटा म्हणजे काय असतं, ब्युटा म्हणजे आपण 4 इथं यूज करतो। ओके, 4 कार्बन असतात, तो याला एक कार्बन, दुसरा कार्बन, तिसरा कार्बन, चौथा कार्बन आणि इथं डबल बॉन्ड। ओके, तो हा झाला आपला ब्युटाडाइन, हा कार्बन नंबर 1, कार्बन नंबर 2, कार्बन नंबर 3, कार्बन नंबर 4। ओके, मग हा झाला आपल्याला ब्युटाडाइन, काय झाला, ब्युटाडाइन 1 आणि 2 म्हणून इथं ब्युटाडाइन। एन दिलाय बघा, हा सिंपल, इथं हे नाही येणार, हे नाही येणार, हे एक्स्ट्रा झालं इथं, किती येणार, 4 लाईन येणार, एन बनणार, एन, ते काय बनणार, एन, बघा कशा पद्धतीने एन बनलाय, या पद्धतीने 1 2, हा 1 आणि हा 1 डबल। त्याला बोलणार आपण ब्युटाडाइन, तिचं काय हेक्साट्राइन, हेक्सा म्हणजे 6, बघा इथं 6 कसे आहेत, ओके, ती 6 कशाला लिहितात, 6 बघा इथं कशाला लिहितात समजून घेऊया। हियर हे 1 नंबर, 2 नंबर, 4 नंबर, तो हेक्सा ट्राइन, ट्राय म्हणजे काय, 3 डबल बॉन्ड आहेत बघा, 1 डबल बॉन्ड, दुसरा डबल बॉन्ड, त्यामुळे हेक्सा ट्राइन, आणि इथे ऑक्टा टेट्राइन, टेट्राइन म्हणजे काय, 1 2 3 4 डबल बॉन्ड, आणि ऑक्टा म्हणजे 8 असेल बघा, 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे अशा पद्धतीने 1 2 4 5 6 7 8, आणि टेट्रा म्हणजे काय, 4 लाईन, 1 2 3 या 4, या पद्धतीने हे झालं आपला ऑक्टा ट्राइन, काय झालं, ऑक्टा ट्राइन। ओके, या पद्धतीने ऑक्टा ट्राइन। साधा पुढे काय दिले बघा, ऑक्टा ट्राइन, लॅम्डा 1, लॅम्डा 2, लॅम्डा 3, लॅम्डा 4। ओके, बघा इथे काय दिले, होमो, होमो मध्ये या पद्धतीने कंडिशन असणार, दोघं फिल झालेले असतील, आणि लुमो मध्ये या कंडिशन नसतील, एक फिल झाला आहे आणि एक हाफ फिल आहे। ओके, तो हियर लॅम्डा 1, लॅम्डा 2, लॅम्डा 3, लॅम्डा 4 आर देयर, लॅम्डा 1 मध्ये बघा पूर्ण भरलेले आहेत। ओके, लॅम्डा 2 मध्ये काय, 2 भरलेले, 2 खाली आहेत, 2 भरलेले, 2 खाली आहेत। ओके, लॅम्डा 3 मध्ये बघा 1 भरलेला आहे, 2 भरलेले आहेत, 1 भरलाय, बाकी 2 अल्टरनेटिव्ह झाले, आणि यामध्ये पण 1 भरलाय, 1 खाली, 1 भरलाय, 1 खाली, 1 भरलेला आहे, 1 भरलेला आहे, 1 खाली।
अल्टरनेट या पद्धतीने हे स्ट्रक्चर आपल्याला दिले. तर काय होतं, दॅट इज विथ इन्क्रीज इन द कॉन्जुगेशन ऑफ होमो गॅप विल डिक्रीज. इफेक्ट ऑफ कॉन्जुगेशन ऑफ लॅम्बडा, काय जो इफेक्ट ऑफ कॉन्जुगेशन लॅम्बडा मॅक्स आहे तो इथं सिम्पली दिलेला आहे. इथं बघा इफेक्ट ऑफ कॉन्जुगेशन लॅम्बडा मॅक्स, इथं व्हॅल्यू दिलेली आहे लॅम्बडा मॅक्स व्हॅल्यू. ओके, काय दिलेलं बघा, इथिलीन जर असेल तर 165, हा काय होता ब्युटाडाइन होता 217, त्यात हातीन असेल तर 256, त्यानंतर हा वाला 290, 234 आणि 334 आणि 364. या पद्धतीने या सर्व व्हॅल्यू दिलेल्या आहेत. या पद्धतीने या सर्व व्हॅल्यू दिलेल्या आहेत. बोथ लॅम्बडा मॅक्स and एप्सिलॉन, दॅट इज द मोलर ऍब्सॉर्बिलिटी, इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन द क्वांटिटी. हे सर्व इथं बघा, सिम्पली तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला प्रॉब्लेम वगैरे मध्ये जर प्रॉब्लेम ऍक्च्युअली हे इझी नाही, तेवढं तुम्हाला लक्षात ठेवा, थोडं मेहनत करावं लागेल. पण जरी तुम्ही थेरॉटिकली जे आन्सर असतील त्याच्याकडे लक्ष द्या. ओके, आवाज येतोय माझा प्रॉपरली? येस सर. ओके, हे थेरॉटिकल क्वेश्चन आता बघा, हा पुढचा पार्ट आपला थेरॉटिकल आहे, कोमरोफोर आणि एक्झोक्रोम. ओके, तर काय ते आपण बघूया एक एक. काय करायचं माहिती तुम्हाला, फक्त सॉलिड एक्झाम्पल आपल्याला करायचं. सॉलिड एक्झाम्पल हे पण दिलेले नाही क्वेश्चन नंतर आपल्याला बघायला लागेल. सॉलिड एक्झाम्पल दिलेत, सॉल्व प्रॉब्लेम. ओके, शॉर्ट आन्सर क्वेश्चन. तर मग इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन काय ते एक बघूया आपण. नवीन पार्ट सुरू होतो इकडे. बघा, इथून नवीन पार्ट सुरू होतो. इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन इथून नवीन पार्ट सुरू होतो. उदाहरणार्थ पार्ट आहे तो कंप्लीट करून घेऊया. आपण चालू आपल्याला इथं ऑक्झोक्रोम आणि क्रोमोफोर बघतोय. यस, कॉन्सेप्ट ऑफ क्रोमोफोर आणि ऑक्झोक्रोम इन यूव्ही विजिबल स्पेक्ट्रोस्कोपी. यूव्ही स्पेक्ट्रोस्कोपी विजिबल नाही, फक्त यूव्ही आहे. परत आपण सिग्नल मोड पेजला जाऊया. बघा, पेज मोडला तर पुढे काय सांगितलं बघा, कन्सेप्ट ऑफ ऑक्झोक्रोम ऑन क्रोमोफोर इन अ यूव्ही स्पेक्ट्रोस्कोपी. ऑक्झोक्रोम आणि क्रोमोफोर काय असतं ते बघूया आपण. तर बघा, क्रोमोफोर म्हणजे क्रोमोफोर दोघं असतील, त्याला काय म्हणतात, इज डिफाइन्ड ॲज एनी आयसोलेटेड कोव्हॅलेंटली बॉन्डेड ग्रुप दॅट शोज कॅरेक्टरिस्टिक ॲब्झॉर्प्शन इन द अल्ट्राव्हायोलेट ऑर विजिबल रिजन. अल्ट्राव्हायोलेट किंवा विजिबल रिजन मध्ये काय दाखवणार, कॅरेक्टरिस्टिक ॲब्झॉर्प्शन. काय सांगितलं बघा, क्रोमोफोर इज डिफाइन्ड ॲज एनी आयसोलेटेड कोव्हॅलेंटली बॉन्डेड ग्रुप that shows characteristic absorption in the ultraviolet or visible region that is 200 to 800 nanometer. Chromophore can be divided into two groups. कुठल्या यामध्ये ग्रुप केले बघा त्यांनी, क्रोमोफोर which contain p electron. Okay, p electron म्हणजे and which undergoes the pi to pi star transition. इथे example आहे, ethylene and acetylene are the example of such chromophore. इथे काय सांगितलं बघा, क्रोमोफोर which contain p electron, ज्यामध्ये p electron आहे, and which undergoes pi to pi star transition, त्यामध्ये इथिलीन आणि ॲसिटिलीन are the example of such chromophore. Okay, yes. आणि दुसऱ्या काय दिलं बघा, क्रोमोफोर which contain both p type and a non-bonding electron. ओके, म्हणजे काय त्यामध्ये p टाइपचं पण आहे इलेक्ट्रॉन आणि नॉन बॉन्डिंग याला बोलणार आपण n टाइप ऑफ इलेक्ट्रॉन. and they undergo two type of transition. म्हणजे तिथं काय दोन टाइप मध्ये जाते. आपल्याला माहिती आहे, p वाला कुठे जातो, p वाला जातो pi to pi star मध्ये जातो. पहिले आपण बघितलं ना, p वाला जो असेल इट गोज इनटू द pi to pi star ट्रान्झिशन. ओके, आणि दुसरा दिलेला आहे आणि नॉन बॉन्डिंग वाला जो आहे, नॉन बॉन्डिंग वाला तो जाईल टू pi star.
येस, अँड सेकंड वन इज नॉन बॉन्डिंग टू पाय स्टार. नॉन बॉन्डिंग पासून तो पाय स्टार पर्यंत जाणार आहे. येस, त्यामध्ये कार्बोनिल, नायट्राइल, ॲझो कंपाऊंड, नायट्रो कंपाऊंड अँड सेक्टर आर द एक्झाम्पल ऑफ सच क्रोमोफोर. ओके, हे सर्व काय आहे त्या क्रोमोफोरचे एक्झाम्पल. कुठल्या क्रोमोफोरचे? दॅट इज क्रोमोफोर कंटेन बोथ दॅट इज द पी टाइप अँड नॉन बॉन्डिंग टाइप ऑफ इलेक्ट्रॉन. ओके, मग तिथे काय होणार आहे? ट्रान्झिशन होईल कार्बन कंपाऊंड, नायट्राइल कंपाऊंड, ॲझो कंपाऊंड अँड सेक्टर. ओके, राधा आपला क्रोमोफोर. पुढचा काय सांगितलं? ऑक्झोक्रोम. ऑक्झोक्रोम काय असतं बघा? अँड ऑक्झोक्रोम कॅन डिफाइन ॲज एनी ग्रुप which does not itself act as a chromophore but whose presence bring about a shift to the absorption bond toward a longer wavelength of the spectrum. म्हणजे त्यांनी काय सांगितलं की ऑक्झोक्रोम म्हणजे हा एक प्रकारचा ग्रुप आहे, तो स्वतः काय नसतो, क्रोमोफोर नसतो. क्रोमोफोर म्हणजे ऍब्सॉर्ब करत नाही, बट whose presence म्हणजे तो असल्याने फक्त काय होणार बघा, but whose presence bring about a shift to the absorption bond. ओके, ते काय करणार? शिफ्ट टू द ॲब्सॉर्प्शन बॉन्ड टुवर्ड्स द लॉंगर वेव्हलेंथ. लॉंगर वेव्हलेंथचा तो शिफ्ट होणार. येस, मग इथे काय दिलं? OH मायनस, OH, OR दिलाय, देन NH2 दिलाय, NHR दिलाय, SH दिलाय, एटसेट्रा. आर द एक्झाम्पल ऑफ ऑक्झोक्रोमिक ग्रुप. काय सर्व ऑक्झोक्रोमिक ग्रुपचे एक्झाम्पल. ओके, आर द एक्झाम्पल ऑफ ऑक्झोक्रोमिक ग्रुप. सर्व काय ते आपले ऑक्झोक्रोमिक ग्रुपचे एक्झाम्पल आहे. येस, हे होतं आपलं ऑक्झोक्रोम आणि क्रोमोफोर. थेरोटिकल पार्ट आहे, त्याला आपण रीड करू शकतो आरामात. एक थेरोटिकल पार्ट दिलेला आहे इथं सर्व. मी रीड करू. त्याला पुढे काय दिलं बघा? ॲब्सॉर्प्शन अँड द इंटेन्सिटी शिफ्ट इन द UV स्पेक्ट्रोस्कोप. मग इथं परत एक इफेक्ट दिसतो आपल्याला, बॅथोक्रोमिक इफेक्ट. येस, एक बॅथोक्रोमिक आणि दुसरा आहे हायपोसोक्रोमिक शिफ्ट. बॅथोक्रोमिक शिफ्ट बोलण्याला आणि याला बोलणार हायपोसोक्रोमिक शिफ्ट आणि हायपोसोक्रोमिक इफेक्ट. काय ते एक समजून घेऊया. बॅथोक्रोमिक मध्ये काय दिलं बघा? दिस टाइप ऑफ शिफ्ट इज नोन ॲज अ रे शिफ्ट. बॅथोक्रोमिकला रे शिफ्ट बोलणार. Bethochronic shift is an effect by virtue of which the absorption maximum is shifted towards the longer wavelength. Okay, absorption maximum जे आहे ते काय होतं? शिफ्ट होतं. कुठे शिफ्ट होतं? towards the longer wavelength. Due to the presence of oxochrome or a charge in the solvent, the non-bonding to the pi star transition of a carbonyl compound observe bathochromic or a red shift. ते काय करणार? bathochromic shift किंवा red shift ते काय करणार? ऑब्झर्व करणार. absorb bathochromic or a red shift. काय सांगितलं बघा? bathochromic effect, this type of a shift is also known as a red shift. याला काय बोलणार आपण? red shift बोलणार. बघितलं आपण. ओके, bathochromic shift is an effect of a virtue of which the absorption maximum is shifted towards the longer wavelength. तो जो आहे तो काय करणार? longer wavelength ला काय करणार? shift करणार. Due to the presence of this and exochrome or a change in the solvent, the non-bonding to the pi star transition to the carbonyl compound observe the bathochromic or a red shift. काय करणार? तो bathochromic shift observe करणार किंवा red shift observe करणार. हे पुढे काय सांगितलं? हायपोसोक्रोमिक शिफ्ट. हायपोसोक्रोमिक मध्ये काय होणार बघा? दिस इफेक्ट इज ऑल्सो नोन ॲज द ब्लू शिफ्ट. इथे याला एक शब्द लक्षात ठेवा, याला रेड शिफ्ट बोलणार, याला ब्लू शिफ्ट बोलणार. ओके, पुढे काय सांगितलं? हायपोसोक्रोमिक शिफ्ट इज एन इफेक्ट बाय व्हर्च्यू ऑफ which absorption maximum is shifted towards the shorter wavelength. काय करणार इथं? absorption maximum shift होणार towards the shorter wavelength. shorter wavelength काय होणार? shift होणार. ओके, will shift towards the shorter wavelength. Yes, पुढे काय सांगितलं? Generally it is clouded due to the removal of a conjugation or by changing the polarity of a solvent. काय सांगितलं बघा? जनरली इट इज caused due to the removal or of a conjugation or by changing the polarity of the solvent. ओके, पुढे काय सांगितलं? हायपोसोक्रोमिक इफेक्ट. हायपोसोक्रोमिक इफेक्ट ला काय बोलणार? हायपरक्रोमिक इफेक्ट. हायपोसोचा आपण इथं बघितला. हायपोक्रोमिक yes. पुढे काय सांगितलं? हायपोक्रोमिक इफेक्ट. हायपरक्रोमिक इफेक्ट. हायपरक्रोमिक म्हणजे काय सांगितलं? हायपरक्रोमिक शिफ्ट इज एन इफेक्ट बाय व्हर्च्यू ऑफ which absorption maximum increases. काय सांगितलं? बाय व्हर्च्यू ऑफ which absorption maximum increases the introduction of an oxochrome.
काय सांगितलं, इंट्रोडक्शन ऑफ एन ऑक्सोक्रोम इन द कंपाउंड जनरली रिझल्ट इन द हायपरक्रोमिक इफेक्ट. जनरली रिझल्ट इन द हायपरक्रोमिक इफेक्ट. यस, इथं पुढे काय सांगितलं बघा, हायपोक्रोमिक इफेक्ट काय. ठीक आहे, हायपरक्रोमिक इफेक्ट म्हणजे काय लक्षात आलं, हायपरक्रोमिक शिफ्ट. Hyperchromic shift is an effect by virtue of which absorption maximum increases. Yes, the introduction of an oxochrome in the compound generally results in a hyperchromic shift. Okay, काय बोलायचं, हायपरक्रोमिक शिफ्टचा इथं इफेक्ट आपल्याला बघायला भेटला. ओके, पुढे काय सांगितलं, हायपोक्रोमिक इफेक्ट. बघा या शब्दांकडे लक्ष द्या. बघा काय झालं, हायपोसो, नंतर आला हायपर, नंतर आला हायपो. ओके, या शब्दांकडे लक्ष द्या. यस, हायपोसो, हायपर, हायपोसोक्रोमिक, हायपरक्रोमिक आणि हायपो. हायपो हे तीन शब्द तुम्हाला लक्षात ठेवा. बघा, हायपरक्रोमिक इफेक्ट इज डिफाइन्ड ॲज द इफेक्ट. बघा इथं काय हायपर सांगितलं इथं. ओके, इथं हायपो लिहिलाय आणि इथं हायपरक्रोमिक. जर आपण बघूया काय, हायपरक्रोमिक इफेक्ट इज डिफाइन्ड ॲज द इफेक्ट ऑफ व्हर्च्यू ऑफ इंटेन्सिटी ऑफ ॲब्झॉर्प्शन मॅक्सिमम डिक्रीजेस. Hyperchromic effect occurs due to the distortion of the geometry of the molecule with an introduction of a new group. काय होणार, distortion of the geometry of the molecule. Molecule geometry होणार distortion and with an introduction of a new group. एक introduction होईल नवीन ग्रुप. त्याला बोलणार आपण हायपरक्रोमिक इफेक्ट. काय होणार आपण हायपरक्रोमिक इफेक्ट. ओके, इथं काय सांगितलं बघा, हायपरक्रोमिक शिफ्ट इज एन इफेक्ट. इथं म्हणजे काय असतं, म्हणजे हायपरक्रोमिक इथं असला पाहिजे शिफ्ट, हायपरक्रोमिक शिफ्ट असला पाहिजे. ओके, आणि इथं हायपरक्रोमिक त्याऐवजी हायपरक्रोमिक इफेक्ट, हायपोनॅन पासून हायपरक्रोमिक इफेक्ट पाहिजे. पर क्रोमिक इफेक्ट. यस, असं आहे. इथं काय हायपरक्रोमिक शिफ्ट आणि इथं हायपरक्रोमिक इफेक्ट. यस, इथं बरोबर हायपरक्रोमिक इफेक्ट, इथं हायपरक्रोमिक शिफ्ट. सो इथे आपण बोलणार सिंपल, सर्व मी क्लिअर करून देतो बघा. ओके, ठीक आहे. पुढच्या पॉईंट मध्ये काय दिलंय, स्टेरिक इफेक्ट. शेवटचा इफेक्ट जो इथं बघूया आपण, स्टेरिक इफेक्ट. याला तुम्हाला काय करायचं माहिती का, रीड आउट करायचं. हे काही गोष्टीचा जो पेपर असेल, मला वाटतं शेवटचा पेपर आहे ना. रिप्लाय, हॅलो हॅलो, कोण ऐका गेलेले सर्व. हा आपला जो पेपर आहे तो शेवटचा आहे ना. हो सर. हो, शेवटचा. याला एक सबस्टिट्यूट तुम्हाला काय आहे, एक आहे फिजिकल मेथड आणि दुसरा दिलाय पॉलिमर केमिस्ट्री. ओके, मग फिजिकल मेथड वाल्याला हा पेपर द्यायचा आहे आणि पॉलिमर वाल्यांसाठी पॉलिमरचा पेपर आहे. ओके, आता इथं जे विद्यार्थी आहेत त्यांनी मेक शुअर की तुमचा हा फिजिकल मेथड आहे. ओके, उद्या मी जो लेक्चर घेणार आहे ना, तो फक्त पॉलिमर वाल्यांसाठी. पॉलिमर वाले मला वाटतं कमी आहेत. हॅलो हॅलो, रिप्लाय द्या बरं. पॉलिमर वाले मला वाटतं कमी आहेत ना. हा सर. बघूया आम्ही पॉलिमर वाल्यांची पण बघतो किती जणांचे पॉलिमर केमिस्ट्री. त्या हिशोबाने मी म्हणजे लेक्चर बघूया त्यांचा घ्यायचा का व्हिडिओ बनवून टाकायचा ते तो बघेल. ओके, तर कमी असेल तर मग आपण फक्त जे आपले मेन सब्जेक्ट आहेत, फिजिकल, इनऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक, अनालिटिकल, अनालिटिकल बोललो. चौथा जो पेपर आहे तो रिसर्च मेथोडॉलॉजी वगैरे, त्यावर आपण फक्त बोलूया. ओके, मग हे जे आहेत आपला हा एक विषय झाला आणि दुसरा पॉलिमर. मग पॉलिमरचा उद्या लेक्चर मी 2 दिवस ऍक्च्युअली पॉलिमर घेणार होतो. तर त्या पॉलिमरच्या ऐवजी एखादा आपला रेग्युलर सब्जेक्ट असेल तो घेऊया. ओके, आणि पॉलिमरचा मग एखादा दुसरा व्हिडिओ बनवून मी ग्रुपला टाकून देईन. यस, तसं करूया. बघू आता काय पद्धतीने करायचं. आता स्टेरिक इफेक्ट हा जो शेवटचा पॉईंट आहे त्याला इथं आपण कम करून घेऊया. स्टेरिक इफेक्ट काय तो समजूया आता. ओके, बघा आता स्टेरिक हिंड्रन्स विल ऑल्सो
Affect the influence of the exochromosomes on a chromophore. Okay, steric hindrance याचा अर्थ काय होणार माहिती crowd. Okay, crowd. Okay, याला आपण काय बोलणार गर्दी जी असते क्राउड ROW. याला काय बोलणार आपण क्राउड जिथे गर्दी असते ना तर त्या गर्दीमध्ये गर्दीचा अर्थ काय होतो फॉर एक्झाम्पल जर आपण याला घेतलं CH3 काय घेतला CH3 काय घेतला CH3 घेतला तर आपण CH3 असं लिहू शकतो किंवा सिंपल C याला H असं लिहिला H असं लिहिला H असं लिहिला आणि या साईडला समजा तो कार्बनला दुसऱ्या ॲटमचे आपण या पद्धतीने H ओके तर इथे जी गर्दी झालेली ओके यस त्याला आपण बोलणार स्टेरिक हिंड्रन्स काय बोलणार त्याला स्टेरिक हिंड्रन्स काय सांगितलं बघा इथं काय लिहिणार बघा इथे इलेक्ट्रॉन सिस्टीम कॉन्जुगेट बेस्ड when the molecule is a planar in a conjugation. कधी असेल जेव्हा मॉलिक्यूल जो आपल्या दिला जातो प्लेनर असेल म्हणजे एका प्लेसमध्ये सर्व मॉलिक्यूल असतील तरच ते काय करणार आहे रोल प्ले करणार आहे इन द प्रेझेन्स ऑफ एन ऑक्झोग्राम काय सांगितलं बघा इन द प्रेझेन्स ऑफ एन ऑक्झोग्राम प्रिव्हेंट द मॉलिक्यूल फ्रॉम बीइंग प्लेनर देन अ लार्ज इफेक्ट विल बी द नोटिस इन द स्पेक्ट्रम काय सांगितलं लार्ज इफेक्ट जो आहे तो आपल्याला बघायला भेटेल स्पेक्ट्रम मध्ये एक्झाम्पल मेथा अँड पॅरामेथाइल ग्रुप इन द डायफिनाइल हॅव अ predictable but a slight effect of the spectra compared with that of a diphenyl X. म्हणजे डायफिनाइल पेक्षा ऑर्थो आणि पॅरा मिथाइल ग्रुप जर सबस्टिट्यूट असेल तर हा इफेक्ट जास्त दिसतो सेम इथे सांगितले ट्रिस आणि ट्रान्स आयसोमर ट्रिस म्हणजे माहिती आहे तुम्हाला सेम साइडला आणि ट्रान्स म्हणजे अपोजिट साइडला ग्रुप जॉइंट असतो त्याला म्हणणार आपण ट्रान्स आयसोमर सांगितले ट्रिस अँड ट्रान्स आयसोमर ऑफ द लिनियर पॉलीगेन्स आर आल्सो शो द डिफरन्स इन देअर स्पेक्ट्रा काय सांगितले This and trans isomer of a linear polymer also show different in their spectra. The all trans isomer has a longer conjugate system. The all trans isomer has a longer conjugate system. Lambda max is at a longer wavelength and E max is a higher than all the cis or a mixed isomer or the six or a mixed isomer. सिस म्हणजे काय सिस आयसोमर साठी किंवा मिक्स म्हणजे सिस किंवा ट्रान्स आयसोमर या दोघांसाठी काय राहील व्हॅल्यू ओके तर हा स्टेरिक इफेक्ट होता बघा स्टेरिक इफेक्ट काय सांगितलं आपल्याला स्टेरिक इफेक्ट विल आल्सो इफेक्ट द इन्फ्लुएन्स ऑफ ऑक्झोग्राम ऑन अ क्रोमोफोर ऑक्झोग्राम आणि क्रोमोफोर त्याचा जो इफेक्ट पण त्याचा स्टेरिक हिंड्रन्स करतो इलेक्ट्रॉन सिस्टम कॉन्जुगेट काय सांगितलं प्लेनर असेल तर ते चांगल्या पद्धतीने सेटल असेल आणि प्लेनर नसेल तर काय लार्ज इफेक्ट will be noted on the spectrum. Yes, इथे एक्झाम्पल दिलाय की डायफिनाइल आणि पॅरा आणि मेटा मिथाइल ग्रुप जो प्रेझेंट असेल तर काय सांगितलं बघा इज प्रेडिक्टेड दॅट बट द स्लाइट इफेक्ट ऑन द स्पेक्ट्रा कंपेअर्ड टू दॅट ऑफ डायफिनाइल एक्स हे सर्व इथं दिलेलं आहे पुढे पुढच्या पॅराग्राफ मध्ये सिस आणि ट्रान्स काय असतं ते आपल्याला सांगितलं ओके पुढे काय केलं बघा अल्ट्राव्हायोलेट अँड विजिबल स्पेक्ट्रोस्कोपी थोडंफार पॉइंट ते बघूया आपण अल्ट्राव्हायोलेट अँड विजिबल स्पेक्ट्रोस्कोपी अल्ट्राव्हायोलेट अँड विजिबल स्पेक्ट्रोस्कोपी अल्ट्राव्हायोलेट अँड विजिबल स्पेक्ट्रोस्कोपी also known as the electronic spectrum काय बोलणार याला इलेक्ट्रॉनिक स्पेक्ट्रोस्कोपी आपण बोलू शकतो इज used to measure the number of conjugation of a double bond and the aromatic conjugation with the molecule काय सांगितलं इथं इज used to measure the number of conjugation double bond and aromatic conjugation with the and aromatic conjugation सांगितलं it involves the formation of a HOMO म्हणजे काय बघितलं आपण HOMO म्हणजे higher occupied molecular orbital to the low that is the lower unoccupied molecular orbital इथे दिलं बघा HOMO means higher occupied molecular orbital and LUMO means lower unoccupied molecular orbital okay इससे याला बोलणार आपण हायर आणि लोअर हायर आणि लोअर यस पुढे काय सांगितलं बघा
LUMOचा अर्थ इथे दिला बघा, लोअर अनऑक्युपाइड मॉलिक्युलर ऑर्बिटर. येस, पुढे काय सांगितलं, द होमो लुमो गॅप डिक्रीज द कॉन्जुगेटेड the homo-lumo gap decrease as the conjugation increases. जसं conjugation वाढत जाईल, homo आणि lumo यामधला गॅप जो आहे तो काय होईल, कमी होत जाईल. ओके, आणि पुढे काय सांगितलं बघा, the ultraviolet region correspond to 400 to 200 nanometer and visible region that is corresponding to 800 to the 400 nanometer. ultraviolet चा region काय असेल तो लक्षात घ्यायचा, 400 ते 200 नॅनोमीटर असणार आहे. आणि विजिबल रिजन काय असणार आहे, 800 ते 400 नॅनोमीटर. 800 ते 400 नॅनोमीटर. पुढे काय सांगितलंय, UV विजिबल स्पेक्ट्रोस्कोपी बेस्ड ऑन द बियर-लॅम्बर्ट लॉ. आपल्याला माहिती आहे बियर-लॅम्बर्ट लॉ काय, log I0 divided by I is equal to epsilon L. काय झालं बघा, एप्सिलॉन एल सी एप्सिलॉन एल सी और एसी. काय दिलं बघा, एप्सिलॉन एल सी. ओके, हा काय दिला, और दिला. काय दिलं, एप्सिलॉन एल सी और याला डायरेक्टली आपण लिहू शकतो एसी. त्याच्या सर्व गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत, काय काय आहेत त्या. काय दिलेले आहेत, I0 is the intensity of the incident light, I is the intensity of transmitted light, then epsilon is the molar absorptivity, L is the path length of sample, and C is the concentration of a sample, A is the absorption. या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. A is the absorption. या सर्व गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. मग इथे सांगितलं A absorption काय असतं, इट इज द रेसिप्रोकल ऑफ ट्रान्समिशन. रेसिप्रोकल म्हणजे काय, या पद्धतीने absorbance is equal to 1/T असं आपण बोलू शकतो. So absorbance is equal to optical density which is equal to log 1/T or log I0/I. Okay, transmittance काय, the fraction of incident light transmitted is known as the transmittance. Transmittance चा फॉर्म्युला दिलाय, याचा उलटा, that is the I/I0. I/I0 हा काय ट्रान्समिशनचा फॉर्म्युला. आता याच्यावर काही प्रॉब्लेम बेस्ड आहेत ते बघा दिलेले आहेत. सॉल्व प्रॉब्लेम या बघा, ह्या जो फॉर्म्युला आपण दिला होता फॉर्म्युला आपण त्या फॉर्म्युलावर दिलेले absorbance is equal to epsilon CL. याच्यावर फॉर्म्युला जो प्रॉब्लेम आहे तो दिलाय बघा. सॉल्व प्रॉब्लेम, Ycmou for the maximum absorbance at 270 nanometer, epsilon 270 nanometer is equal to 84 per meter per centimeter and the path length is 1 centimeter. Path length दिले आपला 1 centimeter दिले. Using a spectrophotometer you find the value of A27507. What is the concentration of guanosine? Guanosine concentration काय असेल ते find out करायचे. मग याची व्हॅल्यू दिलेली आहे. ओके, ऍक्च्युअली A275 दिले ना, नॅनोमीटर ज्योली काय आहे, वेव्हलेंथ आहे. लॅम्बडाची व्हॅल्यू काय, n नॅनोमीटर आहे. ते सिंपली येणार 0.70 is equal to 8400 per meter per centimeter. इथे दिलेले 1 centimeter आणि C. या सर्व कॅल्क्युलेशन केला, we get the value C equal to 8.33 into 10⁻⁵ mole per liter. थोडी त्याची व्हॅल्यू असणार. कोणाची, Ycmou कॉन्सन्ट्रेशन. ओके, एवढं Ycmou कॉन्सन्ट्रेशन. ओके, सॉल्व प्रॉब्लेम तुम्ही 2 वेळा सॉल्व करा. त्याच्यात पण आपल्याला राहू शकतात कामामध्ये. ओके, दुसरं एक्झाम्पल काय दिलं बघा, there is a substance in a solution of 4 moles per liter. काय दिलं, 4 moles per liter. The length of fluid is 2 centimeter. व्हॅल्यू काय दिलेले, and only 50% of the certain light beam is transmitted. काय सांगितलं, only 50% of the certain light beam is transmitted. What is the absorption coefficient of the substance?
सबस्टन्सचा ऍब्झॉर्प्शन कोएफिशियंट काय असेल तो तुम्हाला फाइंड आउट करायचा आहे. व्हॉट इज द ऍब्झॉर्प्शन कोएफिशियंट ऑफ अ सबस्टन्स? हियर फॉर्म्युला minus log I0 by IT by I0. ट्रान्समिशन आणि ऍब्झॉर्ब काय दिलेले ते minus log 0.5 by 1 which is equal to epsilon. दिले बघा epsilon ची व्हॅल्यू 0.036. याचा तुम्हाला लॉग काढायचा आहे. लॉग काढला तर तुम्हाला epsilon व्हॅल्यू मिळतं. हे काही शॉर्ट आन्सर क्वेश्चन आहेत आणि मॉडर्न आन्सर दिले जे आपण आजच्या लेक्चरमध्ये बघितले. ओके, यस काय सांगितलं बघा, एक्सप्लेन द इफेक्ट ऑफ पोलर सॉल्व्हंट ऑन अ पाय ट्रान्झिशन. पाय ते पाय स्टार ट्रान्झिशनवर काय काय इफेक्ट होईल ते सांगायचं. सो इन अ पोलर सॉल्व्हंट पाय टू पाय स्टार ट्रान्झिशन शिफ्ट टुवर्ड लॉंगर वेवलेंथ. काय करणार ते लॉंगर वेवलेंथला शिफ्ट करतात. त्याला बोलणार आपण लेड शिफ्ट. Because of dipole interaction with the polar solvent molecule lowers the energy of a excited state pi star than that of a ground state pi star orbital are stabilized by the hydrogen bonding with the polar solvent. ते पुढे काय सांगितलं, explain the effect of polar solvent on N to pi star transition. Whereas in the polar solvent N to pi star transition shift toward the lower wavelength. काय करणार ते lower wavelength ला शिफ्ट करणार. Yes, त्याला बोलणार आपण blue shift. काय बोलणार आपण blue shift. Yes, because dipole interaction with the polar solvent molecule lower the energy of a ground state N. काय सांगितलं, because polar interaction with the polar solvent molecule lower the energy of a ground state N than that of a excited state, that is N orbital, are stabilized by hydrogen bonding with the polar solvent. Are stabilized by hydrogen bonding with the polar solvent. Yes, then पुढे दिलेलं बघा, what is the UV visible spectroscopy ते आपण बघितलंय. What is the redox configuration of UV spectroscopy आपण. तर इथं आजच्या लेक्चरमध्ये आपण